नमस्कार, मी प्रिया क्रिएटिव्ह 80 या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर आज आपण येथे बनवणार आहोत मसाला ताक. यालाच मठ्ठा असेही म्हटले जाते. हा मठ्ठा चवीला खूप छान लागतो. उन्हाळ्यामध्ये हा मठ्ठा खास करून बनवला जातो. चला तर मग त्यासाठी काय साहित्य लागते ते आता आपण इथे पाहूया. येथे मी अर्धा लिटर दह्याचं 1 लिटर ताक बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर येथे बर्फाचे तुकडे घेतले आहेत. पुदिन्याची पानं, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. 2 इंच आल्याचे तुकडे बारीक ठेचून घेतले आहेत. त्यानंतर 1 चमचा जिरे पावडर घेतली आहे. 1 हिरवी मिरची बारीक ठेचून घेतली आहे. त्यानंतर चवीनुसार साखर घेतली आहे. चवीनुसार सैंधव मीठ घेतले आहे. आता या ताकामध्ये आपल्याला जे ठेचलेलं आलं होतं ते असं गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे. म्हणजे ताक आपल्याला मठ्ठा पिताना आपल्या दाताखाली आलं येणार नाही. आलं हे पचायला पाचक आहे. त्याचबरोबर आल्यामुळे या मठ्ठ्याला खूप छान अशी चव येते. आता यामध्ये आपल्याला ठेचलेली मिरची घालून घ्यायची आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे पावडर घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार साखर घालून घ्यायची आहे. येथे मी पिठी साखर करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार सैंधव मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता हे आपल्याला मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. येथे आपलं मिश्रण असं छान असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बर्फाचे तुकडे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. बर्फाचे तुकडे घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या 1 ग्लासमध्ये मी बर्फाचे तुकडे घातले आहेत. त्यानंतर आपल्याला वरतून मठ्ठा घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा आपला मठ्ठा तयार झालेला आहे. या मठ्ठ्याची टेस्ट इतकी छान लागते की तुम्ही 1 ग्लास ऐवजी 2 ग्लास नक्कीच प्याल. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेलचं आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.